मुलांना सर्दी, खोकला, कफ झालाय का? तर हा उपाय नक्की करा. लवंग, मिरे, दालचिनी तव्यावरती भाजायचं, त्याची पावडर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची, ती एका बोलमध्ये काढायची. आल्याचा रस या प्रकारे करून घ्यायचा आणि मध घालायचं 1 चमचाभर. हे सगळं मिक्स करायचं आणि तुमच्या मुलांना रोज रात्री झोपताना चाटायला द्यायचं 1 चमचाभर. एजनुसार द्या. आणि त्यानंतर अजिबात पाणी वगैरे काही देऊ नका. कफ असेल, सर्दी असेल, खोकला असेल, लगेच कमी होतो. नक्की करून बघा. एकदम जालीम उपाय आहे. मी डुग्गूला नेहमी देते. थोडासा तिखट लागतो, पण नक्की करा. खूप फरक पडतो आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.